मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारची भाजी. चला तर बघूया आपण गवारची भाजी कशी बनवायची. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी. गवारीची भाजी बनवतेवेळी गवार आहे ना बारीक घ्यायची, जाड घ्यायची नाही. जाड गवारला चव नसते जास्त, तर ही अशी बारीक बघून घ्यायची आणि ही बघा अशी मोडून घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि कोळी बघून घ्यायची. कोळी घेतल्यामुळे ती लगेच मोडते. हे बघा, आणि हे दोन्ही पण जे पुढचं आणि मागचं असतं ते काढून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, तर या पद्धतीने आता ही गवार सर्व मोडून घेणार आहे मी. आता तुम्ही बघू शकता, ही बघा मी गवार सर्व मोडून घेतली आहे या पद्धतीने. हे बघा, आता आपण बघूया भाजी कशी बनवायची ती. हे बघा, इथे मी तेल घेतलं आहे, 2 चमचे आहे तेल. तेच तेल आपण सर्व घालून घेऊया. यामध्ये हे बघा मी 1/2 चमचा राई घालून घेते. राई व्यवस्थित तडतडली की आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून झालं की हे बघा अर्धा कांदा घालून घेते. आता व्यवस्थित हे बघा भाजून घेऊया. आपल्याला गोल्डन कलरचा येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. हे बघा 2 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. 2 ते 3 वापर करायचा आहे. थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो घालून घेते अर्धा मिनिट आपण असं परतून त्याला शिजून घेऊया. थोडा नरम झाला की मसाले घालून घेऊया. आता बघा टोमॅटो पण व्यवस्थित शिजत आला आहे. तर आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. त्यामध्ये मी हिंग घालून घेते. 1/2 चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा बघा मालवणी मसाला घातला आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हा मालवणी मसाला मी कसा बनवला आहे ह्याची पण लिंक मी तुम्हाला देईन, तुम्ही माझ्या चॅनलला बघू शकता. मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे पाण्यामध्ये. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया. हे बघा, हे सर्व स्लो गॅसवरतीच करते आहे मी. झाकण ठेवून याला 2 मिनिटं शिजून घेणार आहे. आता हे बघा 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून बघूया आणि एक वेळा परतून घेऊया. हे बघा असं. हे बघा आपल्याला जेवढं जरूरतानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि हे गवार आता आपण व्यवस्थित शिजून घेऊया. शिजायला आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागतील. परत मी झाकण ठेवून शिजून घेणार आहे. हे बघा झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता. बघा गवार आपली शिजत आलेली आहे. तर आता त्यामध्ये आपण मीठ आणि खोबरं घालून घेऊया. खोबरं घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी भाजी खूप छान बनते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि याला 2 मिनिटं परत झाकण ठेवून मी शिजून घेते. आता हे बघा आपली 2 मिनिटं झालेली आहेत आणि भाजी पण व्यवस्थित तयार झाली आहे. ही बघा बघू शकता तुम्ही. ही भाजी तुम्ही सकाळी टिफिनला पण देऊ शकता चपातीबरोबर. मी घालून घेऊया थोडी. आता ही गवारची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी माझी कशी वाटली ते तुम्ही मला सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा ही भाजी कशी झाली. धन्यवाद.